नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. कारवार तालुक्याच्या तेलंग रस्त्या लागीं एअरटेल मोबाईल टावर निर्माणाक स्थानिक लोकांलो विरोध. कारवार तालुक्याच्या वैलवाडा ग्रामपंचायती भागात येवचे सिद्धर ITI क्रॉसा लागीं आशिल्ले सार्वजनिक बस स्टॉप दुरुस्ती न असताना जीर्ण अवस्थेत. अंकोला शहराचे इंदिरा कॅन्टीन कोविड महामारी वेळार बी गरिबांसाठी आशेचे किरण. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 77 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. कारवार तालुक्याच्या तेलंग रस्त्या लागीं एअरटेल मोबाईल टावर निर्माणाक स्थानिक लोकांनी विरोध व्यक्त केला. सोमारा स्थानिक लोकांनी काम सुरू आशिल्ल्या जाग्यार आंदोलन केले. तेलंग रस्त्या लागिले शाळे लागीं एअरटेल टावर निर्माण करूक फाउंडेशन बी घायला. टावर निर्माण करू लागलेल्या भागात आजूबाजून लोकवस्ती बी आसा. तेलंग रस्त्या बाजून लहान खाजगी शेता जमनीत मोबाईल टावर बांधूक सुरू केला. मोबाईल टावरांतल्यान येवच्या रेडिएशना लागून कॅन्सर आणि इतर रोगां कारण जाता. तशें म्हण लोकवस्ती ना जाल्ल्या जाग्यार किंवा शेता जमनीत निर्माण करूक आमगेली अनुमती आसा म्हण स्थानिक लोकांनी सांगले. आता निर्माण जाऊ लागलेल्या जागा वयल्यान सुमार 50 मीटर दूर जिओ मोबाईल टावर सुद्धा थोड्या वर्सां पयलीं निर्माण जाल्ले. एक तर कोरोना महामारी आणि हे टावर निर्माण जाल्यान आमकां सगळ्याक धोकादायक आसा. हेजेन भुरग्याले भविष्य आणि आरोग्याचेर बीन वायट परिणाम जातलो अशें स्थानिक लोकांनी अभिप्राय व्यक्त केलो. तेलंग रस्त्यार टावर निर्माणाक अवकाश दिवचो म्हण आणि आता जाऊ लागलेले कामगारी थांबो जाय म्हण ग्रामस्थ लोकांनी जिल्हाधिकारी कडेन मनवी दिली. कारवार तालुक्याच्या वैलवाडा ग्रामपंचायती भागात येवचे सिद्धर ITI क्रॉसाला आशिल्ले सार्वजनिक बस स्टॉप दुरुस्ती न असताना जीर्ण अवस्थेत आसा. गेल्या 1 वर्साच्यान गायी म्हशी या बस स्टॉपात घडटाली. या बस स्टॉपा लागीं सरकारी आहार आणि सिद्धर प्राथमिक आरोग्य केंद्र बी आसा आणि थंय रोगी किन्नर वैलवाडा आणि इतर भागांतल्यान येवन वयतात. जाल्यान तेंका उबी रावच्याक सुद्धा बस स्टॉपाचेर जागो नाशिल्लो. अशी हे बस स्टॉप जीर्ण अवस्थेत आशिल्ले. या थोड्या दिवसाकडे स्थळीय निवासी यमुना विठो पेंगिनकर हेमी बस स्टॉप सार्वजनिकांसाठी स्वच्छ दवरच्या प्रयत्न केले आणि थंय राशीन पडिल्ले कोचोप झाड घेऊन बस स्टॉप स्वच्छ केले. आज तरी संबंधित अधिकारीन या बस स्टॉपार लक्ष दिवन घेऊन दुरुस्ती करून दिवू जाय म्हण सार्वजनिक लोकांनी आग्रह केला. अंकोला शहराचे इंदिरा कॅन्टीन कोविड महामारी वेळार बी गरिबांसाठी आशेचे किरण झाला. जून 5 तारखेक उद्घाटन जाल्ले कॅन्टीनाबद्दल सार्वजनिकांतल्यान उत्तम प्रतिक्रिया येते आसात. आरोग्य विभाग, सहकार बँकाचे कर्मचारी, रस्त्या बाजूचे व्यापारी, टेम्पो रिक्षा चालक, KSRTC कर्मचारी, विद्यार्थी आणि इतर लोक कमी पैशा भितर दर्जेदार जेवण जेवतात. सदा सकाळी आणि दनपार मेळ 300 ग्राहक जेवतात. राज्याच्या इतर इंदिरा कॅन्टीनाचेर जेवणाबद्दल आणि स्वच्छतेबद्दल आरोप असतात. अंकोलात दर्जेदार जेवणाबरोबर स्वच्छतेक बीन प्राधान्य दिला. कारवारात जिल्हा उस्तुवारी सचिव श्री शिवराम हब्बार आणि शासकीय रुपाली नाईक हेमी कार्यकर्त्याकडे समालोचन केले. या संदर्भात कारवार मंडळ ग्रामीण घटकाचे अध्यक्ष, पदाधिकारी, विविध मोर्चाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ता उपस्थित असले. काणकोण तालुक्यात 25 ते 27 ऑक्टोबर पर्यंत 629 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली आणि आजपर्यंत 10 लोक मरण पावले असतात. आजपर्यंत 525 रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जातात. अजूनही 82 रुग्ण उपचार घेते असतात अशी माहिती काणकोण सामाजिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर वंदना देसाई यांनी दिली. काणकोण तालुक्यात कोविड केअर सेंटरना काणकोण सामाजिक आरोग्य केंद्राच्या जुन्या इमारतीत एका खोलीत कोविड रुग्णाची तपासणी करतात. काणकोण सरकारी उच्च माध्यमिक विद्यालयासाठी बांधिल्ली नवीन इमारतीत कोविड केअर सेंटर सुरू करचे आरोग्य खात्याचा विचार आशिल्लो. नंतर पुढे किती झाले ते कळुना. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 77 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 11, अंकोला 4, शिरशी 5, सिद्धापूर 5, मुनगोड 51 आणि जोडा 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 12,724 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. 11,656 रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 905 रुग्ण उपचार घेते असतात. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 163 लोक मरण पावले असतात. इथल्यान
कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बी क्लिक करा. धन्यवाद.